नमस्कार मित्रांनो, घरगुती उपचार या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। तर मित्रांनो, बऱ्याच जणांना गुडघेदुखीचा त्रास असतो, जखम व्यवस्थितपणे बरी होत नसते, सर्दी खोकला पडसे, त्याचप्रमाणे वारंवार अनिद्रेचा त्रास होत असतो। सतत कॉम्प्युटरवर काम केल्यामुळे आपले जे बोट आहेत, बोटांना सूज येते किंवा बोट दुखायला लागतात। त्याचप्रमाणे मित्रांनो, वारंवार तोंड येत असतं आणि तोंड आल्यामुळे आपल्याला तिखट वगैरे खाणं जमत नसतं, तर वारंवार येणाऱ्या तोंडापासून सुटका मिळवण्यासाठी, त्याचप्रमाणे जर तुम्हाला वारंवार खाजेचा त्रास जाणवत असेल पूर्ण शरीरभर, तर खाज पूर्णपणे कमी करण्यासाठी मी या ठिकाणी या 3 पानाच्या सहाय्याने तुम्हाला सहज सोप्या रीतीने कशा पद्धतीने बरा करता येईल हे मी तुम्हाला सांगणार आहे। तर ही जी पानं दिसत आहेत मित्रांनो, ही आहेत विड्याची पानं, सहजपणे आपल्याला ओळखायला येतील। पानाची मूळ चव ही तिखट स्वरूपात असते, परंतु यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, खनिज, कार्बोहायड्रेट, फायबर, व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते। तर मित्रांनो, वारंवार किंवा सतत जर कॉम्प्युटरवर काम करत असाल तर तुमची बोटं सुजतात किंवा तुमचे बोट दुखतात। पानामध्ये असलेल्या घटकामुळे सूज कमी होण्यास मदत होते। पानाला एका पट्टीच्या सहाय्याने काय करायचंय, बोटावर बांधायचंय आणि हळूहळू आपली सूज कमी होण्यासाठी मदत होते। तर वारंवार येणाऱ्या खाजेपासून सुटका मिळवण्यासाठी विड्याचं पान काय करायचं, आपल्याला त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये याला उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे। त्यामुळे शरीराला येणारी खाज कमी होते। त्याचप्रमाणे डोकेदुखीवर देखील हे पान खाल्ल्याने अतिशय उपयुक्त असं हे पान आहे। बऱ्याच जणांना गुडघेदुखीचा त्रास असतो, झालेली जखम लवकर भरून येत नसते, त्याचप्रमाणे सर्दी खोकला पडसे अशा समस्या जाणवत असतात, छातीमध्ये कफ साठत असतो, त्यामुळे आपण वेगवेगळे औषध घेत असतो, त्यामुळे देखील आपल्याला आराम मिळत नसतो। तर मित्रांनो, काय करायचं, आपल्याला एक नागवेलीचं पान घ्यायचं आहे, त्यावरती तूप लावायचं आहे। जर तुमची गुडघेदुखी असेल तर हे पान गरम करून घ्यायचं आहे। गरम करून घेतल्यानंतर तुमच्या गुडघ्यावरती हे पान लावायचं आहे। साधारणतः 15 ते 20 मिनिटांपर्यंत हे ठेवायचं आहे। तुमची कसली गुडघेदुखी असू द्या किंवा तुम्हाला झालेली जखम त्या जखमेवर लावायचं आहे। जखम पूर्णपणे बरी होण्यासाठी हा अतिशय साधा सोपा उपाय आहे। त्याचप्रमाणे वारंवार तोंड येत असतं आणि तोंड आल्यामुळे आपल्याला मसालेदार पदार्थ खाण्यात येत नसतात आणि त्रास भरपूर होत असतो, तर मी या ठिकाणी विड्याच्या पानावर तूप ऍड केलेले आहे। जर तुम्ही हे तूप असा विडा बनवून जर खाल्लं, साधारणतः 3 दिवसापर्यंत खाल्लं, पहिल्याच दिवशी तुम्हाला आराम जाणवेल। आपण 3 दिवसामध्ये तुमच्या तोंडामध्ये जे फोड वगैरे आलेले आहेत ते फोड पूर्णपणे कमी होण्यासाठी फार अतिशय असं उपयुक्त हा उपाय आहे। बऱ्याच जणांना दात दुखीचा त्रास असतो किंवा दातामध्ये किडे वगैरे झालेले असतात किंवा हिरड्या सुजलेल्या असतात। हिरड्यांच्या सुजीमुळे आपल्याला कोणत्या पदार्थाचं अन्न सेवन करता येत नाही, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक विड्याचं पान। त्यावरती काय करायचं, आपल्याला साधारणतः 1 कापराची वडी घ्यायची आहे आणि याचा आपल्याला व्यवस्थितपणे अशा पद्धतीने विडा बनवायचा आहे आणि हा विडा खायचा आहे। तर साधारणतः जे या विड्यामुळे तुमच्या तोंडामध्ये जी लाळ तयार होते ती लाळ काय करायची, हळूहळू आपल्याला थुंकून द्यायची आहे। त्यामधूनच तुमची जे दातामध्ये किडा वगैरे झालेला असेल तर तो पूर्णपणे बाहेर पडण्यास मदत होते। तर मित्रांनो, अशा पद्धतीने विड्याच्या पानाचा उपयोग करा। सर्दी पासून ते डोकेदुखीपर्यंत सर्व त्रास याने बरा होतो। तर मित्रांनो, मी आशा करतो की व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।